असं नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जे पाहिजे होतं एक बहुमताचं सरकार किंबहुना जे मेजॉरिटीसाठी बहुमतासाठी जेवढे आकडे लागतात जेवढं संख्याबळ लागतं त्यापेक्षा कितीतरी जास्त संख्याबळ या ठिकाणी महाराष्ट्र विकास आघाडीकडे आहे आणि म्हणूनच हे मजबूत सरकार पुढचं मार्गक्रमण करेल। शेतकरी सर्वसामान्य माणसांचं हित जपणारं सरकार हे आमचं असणार आहे आणि या महाराष्ट्र विकास आघाडीचं नेतृत्व उद्धव ठाकरे साहेब करतील आणि आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत। कॉपीज मिळाल्या हिंदी में? आज यहाँ पर महाराष्ट्र विकास आघाड़ी जो स्थापित हुई है, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस ये तीनों दल जो हमारी पार्टियां है और अन्य समाजवादी पार्टी, प्रहार, शेतकरी संगठना, अन्य निर्दलीय जो भी है, ऐसे कम से कम 170 से ज्यादा लोग हमारे साथ हैं और ये मजबूत सरकार या महाराष्ट्र विकास आघाड़ी के नाम से स्थापित हुआ है और इसका आज ऐतिहासिक जो समारोह है ये शिव तीर्थ पर होने वाला है छत्रपति शिवाजी महाराज के साक्षी से और वहाँ हमारे आदरणीय शिवसेना प्रमुख जी का स्मारक है और वहाँ पर शाम को ये तीनों हमारी प्रमुख पक्ष है, इनके नेता जो है उद्धव ठाकरे साहब इनको मुख्यमंत्री पद की वो शपथ लेंगे, शपथ ग्रहण करेंगे और उसके बाद ये सरकार एक मजबूती से आगे चलेगी। इसमें कॉमन मिनिमम प्रोग्राम जो तय हुआ है इसमें महाराष्ट्र विकास आघाड़ी के नाम से सरकार काम करेगा। इसमें भारतीय संविधान के प्रति जो तत्व और मूल्य है उसके अनुसार ये आघाड़ी सरकार महाराष्ट्र विकास आघाड़ी काम करेगी। इसमें भारतीय संविधान में जो मूल्य और तत्व है ये केंद्र स्थानीय होंगे। ये मुद्दे महाराष्ट्र विकास आघाड़ी ये सभी समाज घटक, सभी जाति पाति के लोग, सभी भाषा प्रांत सभी इसमें सबको साथ में लेकर आगे चलेगी। इसमें कोई भेदभाव धर्म, इसमें धर्म जाति भाषा प्रांत सभी लोगों को साथ में लेकर चलेगी और इसमें किसी भी तरह का भेदभाव नहीं होगा। यहाँ पर जो अर्थव्यवस्था हमारी निचले स्तर पर जा रही है उसके बावजूद जो बेरोजगारी है, किसानों की जो अड़चने हैं, जो नुकसान हुआ है बाढ़ से, बारिश से और वो नुकसान है, किसान जो है तकलीफ में है, ये जो आम आदमी है, सामान्य मानुष और किसान, इनको केंद्र स्थानी रखकर ये सरकार आगे बढ़ेगी। इसमें शेतकरी है, शेत मजदूर है, व्यापारी, छोटे मोटे उद्योजक है, शिक्षण, आरोग्य, रोजगार और इनको प्राथमिकता दी जाएगी, महिला संरक्षण ये वो सब ही है, शिक्षा है इसमें, ये आपको इसके प्रति भी दी गई है और ये किमान समान कॉमन मिनिमम प्रोग्राम तय करने वाले हमारे नेता जो शिवसेना के अध्यक्ष उद्धव ठाकरे साहब, राष्ट्रवादी के सर्वे सर्वा अध्यक्ष आदरणीय शरद चंद्र पवार साहब और कांग्रेस के सोनिया गांधी मैडम, इनके अनुसार ये किमान समान कॉमन मिनिमम प्रोग्राम बनाया हुआ है और ये महाराष्ट्र विकास आघाड़ी ये बहुत मजबूती से आगे बढ़ेगी। 170 से ज़्यादा जो मिनिमम मेजोरिटी के लिए जो नंबर्स लगते हैं उससे कई ज़्यादा नंबर्स महाराष्ट्र विकास आघाड़ी के पास है और ये महाराष्ट्र विकास आघाड़ी शेतकरी जो किसान है हमारे, जो सामान्य मानुष है और ये सभी लोगों के लिए, समाज के जितने भी घटक हैं, दल हैं, उनको साथ में लेकर आगे बढ़ेगा और ये महाराष्ट्र को पूरी तरह स्थिर सरकार, स्टेबल गवर्नमेंट यहाँ पर प्रदान करेगा और महाराष्ट्र की जनता के हित में काम करेगा। शेतकऱ्यांना सर सगळ कर्जमाफी मिळणार का? सर सगळ कर्जमाफी सर सगळ कर्ज मिळणार का? सर सगळ कर्ज खूप मोठं कर्ज आहे, आर्थिक तरतूद कशी करणार? कर्ज माफी आपण कशा पद्धतीने करणार आहात? कोणत्या गटाची कर्ज माफी होणार आहे आणि त्याला किती खर्च येणार? आम्ही
आमच्या जाहीरनाम्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला जी कमिटमेंट दिलेली ती कर्जमाफीची आहे आणि कर्जमाफीबद्दल सत्ता ग्रहण केल्यानंतर विश्वासदर्शक ठराव झाल्यानंतर याच्यावर आम्ही काम करू आणि त्याचा तपशील आम्ही त्यानंतर तुमच्यासमोर सांगू. उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की कर्जमाफी करायला शेतकरी काही गुन्हेगार नाही आहे, त्यांना कर्जमुक्ती असायला हवी, परंतु आता कर्जमाफी हा शब्द पुन्हा आलेला आहे, त्याविषयी शिंदे साहेब काय सांगाल तुम्ही? यामध्ये साहेबांनी सांगितलेलं आहे की आता सरकार स्थापन झाल्यानंतर या ठिकाणी कॅबिनेटच्या बैठकीत जे काय सरकार जे काय धोरणात्मक निर्णय घ्यायचे आहेत ते नक्की आणि शेतकऱ्याला केंद्रस्थानी मानून हे कॉमन मिनिमम प्रोग्राम आम्ही तयार केलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्याच्या अवकाळी पावसाचं नुकसान असेल, जे कर्ज आहे ते कर्ज जे पूर्ण त्याच्या कर्जातून मुक्तता झाली पाहिजे, हे सगळे विषय जे आहेत हे तिन्ही पक्षाचे समान विषय आहेत. म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र बसलो तेव्हा तिन्ही पक्षाच्या अजेंड्यावर शेतकरी हाच महत्वाचा घटक होता. बराच विचार केलाय हे आमचे अनेक मुद्दे ज्या दिशेनं आम्ही काम करणार आहे ते कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये घेतले आहेत. आज याचा कॉग्निजन्स घ्या आणि या सगळ्या मुद्द्यांचं आम्ही काम करतो. दौरा केलेला आहे, आपण त्यावेळी वेगवेगळे आकडे सांगितलेले आहेत, 25,000 कोटीची मागणी शिवसेनेने केली होती, ती काहीतरी समोर असेल म्हणूनच मागणी केली ना, आपण 40-50,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. आपला प्राथमिक अंदाज काय आहे? 10,000 कोटी रुपयाची नुकसान भरपाई द्यावी अशी भूमिका मागच्या सरकारने घेतलेली आणि ज्यावेळी आम्ही तिन्ही पक्षांचे नेते आणि खास करून पवारसाहेब उद्धवजी वेगळ्या ठिकाणी गेले त्यावेळी त्यांच्या हे लक्षात आलं की नुकसान याच्यापेक्षा जास्त झालं आणि म्हणून आम्ही त्यावेळी मागणी केलेली की सर्व ठिकाणी पंचनामे करून ठेवावेत आणि पंचनामे करून झाल्यानंतर त्या सगळ्यांचा एकत्रित अंदाज तेवढा येईल असा आम्हाला त्यावेळी आमचा अंदाज येतो. आम्ही त्यावेळी सरकारमध्ये नव्हतो पण सरकारमध्ये आल्यावर ह्या पंचनाम्याचे सगळे एकत्रित करून आमची प्रायोरिटी महाराष्ट्रात अवकाळी पावसाच्या तडाख्यात सापडलेल्या सामान्य माणसाला मदत करण्याची आहे. माननीय राज्यपाल महोदयांनी परवाच एक घोषणा या बाबतीत केलेली आहे, त्याचं वाटप करण्याचं काम राज्य सरकार करत आहे, त्यात कुठं कमी जास्त झालं असेल तर आम्ही त्यात लक्ष घालतो. प्रश्न असा आहे की नाणार आणि बुलेट ट्रेन आपण इंडस्ट्रीजचा उल्लेख इथं केला की नवीन इंडस्ट्री आणू आपण नाणारचा विरोध केला आहे, तर आता नवीन सरकारमध्ये नाणार कोकणाचा विचार असणार का? बुलेट ट्रेनचा विरोधी पक्षाकडून करण्यात आला होता, त्यावर काय भूमिका नाही? नाणारचा निर्णय झालेला आहे आणि त्याचबरोबर बुलेट ट्रेन हे जे काही धोरणात्मक निर्णय आहे हे निर्णय सरकारचा बसू द्या. आमचे मुख्यमंत्री आणि सगळं कॅबिनेट बसेल तेव्हाच निर्णय घेईल ना. जे लोकांच्या हिताचं आहे ते हे सरकार करणार. धनगर आणि मुस्लिम आरक्षण जे आहे ते अजेंड्यावरती आहे का? आरक्षणाचा मुद्दा जो आहे धनगर आणि मुस्लिम आरक्षण, अरे पांडे उसको लेकर 2011 हमारी विनती ऐसी है कि हमने हमारे सारे प्रोग्राम जो मद्देनजर रखे हमारी सरकार काम करने वाली है इसका पूरा आशय नहीं बताया. ये तफसील में हम इसके ऊपर जरूर आपको बता सकते हैं लेकिन अभी शपथ विधि का समारोह होने वाला है और इसलिए मैं आपको विनती करता हूं कि ये मुद्दे आप सामने रखिए. हमारा ये कॉमन मिनिमम प्रोग्राम है, हमारे आने वाले दिनों में इस कार्यक्रम को हम पूरा करने की पूरी कोशिश करेंगे. 5 साल का प्रोग्राम है, आप भी जल्दबाजी न करें और महाराष्ट्र की जनता को ये सारे मुद्दे और इसका फायदा पहुंचाने के लिए हम तीनों पार्टियां एक मत करके हमारे छोटे जो गुट है वो सारे आ गए. अभी उसमें खास तौर पे आप बुलेट ट्रेन का बोल रहे हैं तो बुलेट ट्रेन की उसके बारे में मंत्रिमंडल में सोचेंगे, क्या सरकार की कमिटमेंट है इसके बारे में भी सोचना पड़ेगा क्योंकि पिछली सरकार अलग पार्टी की या अलग विचारों की रही तो भी उन्होंने लिखित स्वरूप से क्या कमिटमेंट दिया है इसके बारे में हम देखेंगे. पाटिल साहब आरक्षण का मुद्दा ₹10 थाळीचा आहे, स्वस्त आपलं
कुठं रोटी कपडा मकान स्वस्त जेवण देखिए इसके बारे में खुद हमारे पार्टी के चीफ उद्धव ठाकरे साहब ने अपनी भूमिका आपके सामने रखी हुई है। पटेल साहब शपथ लेने शब्द है हिंदुत्व नहीं है। अरे बाबा कॉमन मिनिमम प्रोग्राम आम्ही दिला आहे ना त्याच्यावर हा ठरलंय सगळं। आता लोकांच्या हिताची कामं करणं विकास करणं सर्वसामान्य माणसाचं हे सरकार आहे अशा प्रकारची भावना ठेवून हे केलेलं आहे। सेक्युलर सेक्युलर का अर्थ हे होता है कि हिंदू हिंदू रहेगा मुसलमान मुसलमान रहेगा सभी जाति धर्म के लोग रहेंगे। जिनको सेक्युलर समझ में नहीं आता है उनको हम समझेंगे। देखो आप कॉमन मिनिमम प्रोग्राम पे सवाल पूछिए तो अच्छा है। ये बाकी सवाल के बाहर का सवाल पूछेंगे तो उसका उत्तर नहीं मिलेगा। स्कोप के बाहर का होगा तो नहीं उत्तर मिलेगा। नहीं कह रहे सुनिए अलग अलग विचारधारा के दल जब साथ में आते हैं तो निश्चित रूप से किसी बिंदु पे एकजुट होकर कार्यक्रम बनाया जाता है। कांग्रेस एनसीपी शिवसेना ने इन बिंदुओं पे इकट्ठा होकर 5 साल सरकार चलाने का निर्णय लिया है। निश्चित रूप से जो हमने पहले कहा है कि जो प्रीम्बल है संविधान का जिसमें धर्मनिरपेक्ष समाजवादी व्यवस्था इस देश में जो है उसको हम मूलभूत समझकर ये सरकार चलाएंगे और निश्चित रूप से जो किमान समान कार्यक्रम है वो पार्टियों का जो सभी लोगों ने स्वीकारा है उसको लेके सरकार चलेगी। जो मुद्दे इसमें नहीं है वो पार्टियों के अपने मुद्दे हो सकते हैं लेकिन इन मुद्दों पे आगे सरकार चलेगी। पोस्टल रोड पे अच्छी ठाकूर ऐका ठाकूर ऐका शिवसेनेचा जन्म हा महाराष्ट्राच्या हितासाठी झाला होता मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी झाला होता। या राज्यातल्या प्रत्येक नागरिकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका शिवसेनेची पण राहील आमची पण राहील आणि काँग्रेसची पण राहील। वेरी सून दॅट इज प्रायव्हेट सेक्टर नो नो इट इज फॉर प्रायव्हेट सेक्टर ऑल द इंडस्ट्री द इन्व्हेस्टमेंट विच विल रिसीव इन महाराष्ट्र विल हॅव टू अधेर टू दिस लॉ and we will see that the local people gets the person who has domicile certificate of Maharashtra state should be given priority in this 80%. I didn't get you. That's what we aim for and once we see the assess the situation I think we will tell you exactly what will be the model of loan waiver but it will be definitely not the way Fadnavis government did. कांग्रेस पार्टी के प्रमुख जो है वो चर्च गेट पे थे उनकी गलत फहमी हुई कि 5 बजे की प्रेस कॉन्फ्रेंस है और 6 बजे वहां जाना है और इसीलिए वो अभी सीलिंग के नजदीक आए हैं 7-8 मिनट में वो मौजूद अजीत पवार 10 दिसंबर से पहले शपथ लेंगे आपका स्टेटमेंट चैनल पे चल रहा है। नहीं मैंने कोई स्टेटमेंट नहीं दिया हमारा एक ही स्टेटमेंट है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी कांग्रेस शिवसेना की सरकार है मंत्री चुनने का जो अधिकार है वो मुख्यमंत्री को होता है। निश्चित रूप से जब मिली जुली सरकारें होती है पार्टी नामों के सुझाव देती है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में सभी निर्णय आदरणीय पवार साहब लेते हैं और पवार साहब नेताओं से सलाह मशवरा करके कंसल्टेशन करके वो निर्णय लेते हैं
हमारी पार्टी में निर्णय का सारा अधिकार ये पवार साहब का है, ना नवाब मलिक का है या और किसी नेता का नहीं। दीदी आपसे प्रार्थना है कि कॉमन मिनिमम प्रोग्राम के जो कागज आपके हाथ में हैं वो पढ़ के देखिए, बाकी सारे सवाल आप कभी भी पूछ सकते हैं, उसमें कोई प्रॉब्लम नहीं है। सवाल ये है कहा की नई सरकार बन रही है उसमें पहली कैबिनेट में किसानों को राहत के लिए सशक्त कर्ज माफी की मूवी की। मैं आपको गलत फहमी में नहीं रखूंगा, उस जयंत पाटिल ने जो कहा है वो चीज हम पूरी करने वाले हैं, लेकिन पहली कैबिनेट तो आज रात को होने वाली है, तो इसलिए पहली कैबिनेट में नहीं होगा, सोच समझ के बराबर हम व्यवस्था करेंगे। पाटिल सर, बेरोजगारांना तुमच्या शपथनाम्यामध्ये, तुमच्या निवडणुकीच्या शपथनाम्यात बेरोजगारांना 5,000 रुपये मासिक बेरोजगार भत्ता दिला जाईल असं सांगितलं होतं, त्याचबरोबर शिंदे साहेब तुम्ही आर्थिक वार्षिक 10,000 रुपये देणार असं सांगितलं। अंतर्भाव केलेला आहे आणि शेतकरी आणि सुशिक्षित बेरोजगार यांना प्राधान्य आहे सरकार देणार, हे सगळं आज तुम्हाला सांगितलं तर म्हणतात कसं काय नाही, सांगायलाच बरं उशीर झाला ना साहेब, हे सांगायलाच बरं उशीर झाला की हा कॉमन मिनिमम प्रोग्राम किमान समान कार्यक्रम हे असं मोठा मोठे जे विषय आहे त्या बाबतीत माहिती देण्यात आलेली आहे आणि हा कार्यक्रम 5 वर्षीय कार्यक्रम आहे, म्हणजे आज करायचा उद्या करायचा नाही, हे 5 वर्षाचं सरकार राहील आणि 5 वर्षामध्ये सरकार कुठल्या दिशेने जाईल, काय काय प्राथमिकता असेल, निश्चित रूपाने हे 5 वर्षासाठी कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे। सर एक प्रश्न होता, 80% रिझर्वेशन जे आहे बघा, मी मगाशी सांगितलं हे सरकार जे आमचं महाराष्ट्र विकास आघाडी आहे आणि शेतकऱ्यालाच केंद्रबिंदू मानून हा सगळा किमान समान कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि याचं प्रमुख म्हणजे जे काय शेतकरी आज अडचणीत आहे, अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान असेल, पीक विम्याचे पैसे असतील, कर्जाचे पैसे असतील, हे सगळं जे काही ठरवून त्याला किती पैसे लागतात काय हे सगळं नियोजन करून आपण हा निर्णय घेणार आहोत। आता ही आपली घोषणाच आहे आणि तिन्ही पक्षांच्या अजेंड्यावर जाहीरनाम्यामध्ये शेतकरी हाच प्राथमिकता शेतकऱ्याला दिलेली आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये जे जे काही निर्णय घ्यायचे ते आमचं सरकार बसून ठरवून निर्णय घेणार। पाटीलचा प्रश्न होता की 80% जो भी अभी जितने भी कंपनियां हैं नई आएगी उसमें भी इसमें कंपल्शन होगा और कानून बनाएंगे उसके लिए 80% लोगों को रोजगार वास में भी। सर एग्जिस्टिंग एसेट बन रही का पिछले गवर्नमेंट ने जो मेट्रो वर्क्स की डेडलाइन रखी थी वो मेट्रो के छोड़ दो बाकी सभी प्रोजेक्ट में पिछले सरकार को अपयश आया था, सारी प्रोजेक्ट्स डिले हो गए थे और इसीलिए हम सारी चीजों की जानकारी लेंगे, उसको गति देने के लिए प्रयास करेंगे और जल्द से जल्द मुंबई शहर के लोगों को अच्छी मेट्रो जल्द से जल्द इफिशिएंटली मिलने की कोशिश करेंगे। मेरी आपसे प्रार्थना है कि निसर्ग को वहाँ के पेड़ काट के रातों रात काट के पिछले सरकार ने जो अनर्थ निर्माण किया था उसके खिलाफ हमारी सारी पार्टियां हैं। तो क्या सारे प्रोजेक्ट्स जो अभी आ रहे हैं चल रहे हैं मेट्रो रिलेटेड मुंबई के नागरिकों को तकलीफ हो ऐसी कोई चीज हम नहीं करेंगे और वहाँ आ रहे कि यहाँ कुछ पर्याय है कि नहीं इसके बारे में सोचे हम उसके ऊपर निर्णय करेंगे। मेट्रो से कारशेड बदलना का बदलना नाही तिथे काय पर्याय आहे हे बघू आणि मग आम्ही तो
तुम्हाला आमचं ठामपणाने निर्णय देऊ. आज आम्हाला शपथ तरी घेऊ दे. शपथ घेण्याची तुम्हाला परवानगी मागायला लागेल. हा कॉमन मिनिमम प्रोग्राम तुम्हाला पसंत आला की शपथ घ्यायला जाऊ. बाळासाहेब थोरात यांची ठामपणाने या सगळ्यांना पाठिंबा आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांनी इथं जवळ बसून हा कॉमन मिनिमम प्रोग्राम बऱ्याच दिवसापूर्वी तयार केलेला आहे. आणि देशात सोनिया गांधीजी, उद्धवजी आणि आमचे नेते पवार साहेब यांनी मान्य केलेला हा कार्यक्रम आहे. It is not only for Mumbai city. This is a special program where municipal corporation of all the cities in Maharashtra have neglected the areas, those areas and those roads, specially in Jhugi Jhopri. उसमें जो रोड है उसके लिए ये सड़क का कार्यक्रम ज्यादा इफेक्टिव होगा. No, we will not do that. We will do it with the consultation of Mumbai Corporation, which they are ruling at present. So there is no problem. It comes under Government of India and RBI. So we will facilitate from state government to see that we resolve the issue as early as possible. हो जाएगा. है ना, शिक्षणाचा 5 वर्ष जो शिक्षणाचा विनोद झालेला आहे तो विनोद होऊन देणार नाही. आशिष सध्याच्या परिस्थितीत आशिषचं समाधान आम्ही करू शकत नाही. पण ज्यांच्याकडे आशिष नाही त्यांच्याकडे आशिषला पाठवण्याची व्यवस्था आम्ही नक्की करू. आमचे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. जास्त आता ह्या विचारलेल्या प्रश्न पुन्हा प्रश्न विचारायला तूर्त आपण टाळावं अशी विनंती आहे. काँग्रेसची भांडणं वाढली म्हणून बाळासाहेबांना उशीर झाला का एवढं? काँग्रेसची भांडणं वाढली असं काही नाहीये. ट्रॅफिक मात्र वाढलेला आहे. सगळे शिव तीर्थाकडे निघाले शुभेच्छा देण्याकरता. आज महाराष्ट्र विकास आघाडीचा शपथविधी मंत्रिमंडळाचा शपथविधी होतो आहे. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे काही मंत्री त्यामध्ये शपथ घेत आहेत. आम्ही तीन पक्ष एकत्र आलो. आमचे मित्र पक्ष बरोबर आहेत. आम्ही सर्वजण मित्र पक्ष एकत्र येत असताना एक किमान समान कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे. आणि या किमान समान कार्यक्रमाचं सूत्र भारतीय संविधानाचं जे प्रियांबल आहे त्याच्यातले मूलभूत तत्व हे आम्ही आमच्या कामकाजाचं मूलभूत केंद्रस्थानी असणार आहेत हे प्रथम आम्ही सांगितलेलं आहे. याशिवाय महाराष्ट्रातला एक मोठं राज्य आपलं आहे, त्यामध्ये विविधता आहे. या विविधतेबरोबर सर्वांना बरोबर घेऊन जाऊन शेतकरी असेल, शेतमजूर, व्यापारी, उद्योजक, व्यापारी सर्वांना बरोबर घेऊन जाऊन सर्वसामान्य माणूस केंद्रित मानून आम्ही काम करणार आहोत. आमचं सरकार काम करणार आहे. सर्व जाती धर्मांना
सर्वांना न्याय देणार अशा प्रकारचं आम्ही हे राज्यामध्ये सरकार काम करणार आहे आणि याचा हा सर्व किमान समान कार्यक्रम आहे। एक गोष्ट या निमित्ताने सांगू इच्छितो की हा कार्यक्रम केलेला असला तरी याच्यामध्ये सर्वच काही आलं असं काही मानण्याचं कारण नाही। अनेक गोष्टी आहेत ते आम्ही त्यामध्ये आणखी अंतर्भूत मंत्रिमंडळाचं गठित झाल्यानंतर करणार आहोत आणि एक 5 वर्ष एक अत्यंत चांगलं सरकार हे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही या राज्याला देणार आहोत। आज कोण शपथ घेणार? आज शपथ काँग्रेस म्हणून मी मला शपथ घेण्याची जबाबदारी आहे। मंत्रिमंडळामध्ये समावेश माझा होतो आहे आणि नितीनजी राऊत यांचे यांना सुद्धा शपथ देण्यात येणार आहे। कोणताही काहीही वाद नाही, जे प्रश्न तयार होतात ते आम्ही एकत्र बसतो आणि चांगल्या पद्धतीने सोडवतो। थँक्यू। सोनिया गांधी ने क्यों अपने आपको दूर रखा है शपथ विधि से?